ختم المؤلف هذا الكتاب بأن المسلم قبل أن يدخل في الإسلام لابد أن يكفر بجميع ما يعبد من دون الله. هي पुस्तक मध्ये सगळ्यात लास्ट गोष्ट जी आलेली आहे के मुसलमान फक्त अल्लाह ची प्रार्थना करावी आणि अल्लाह च्या सिवा जे कण आहे त्याचा इन्कार करावा. يكفر بجميع ما يعبد من دون الله قبل أن يدخل في الإسلام. اسلام لا داخل होयचे अगोदर जे काही अल्लाहच्या सिवा इबादत केली जातील त्याचा इन्कार करावे. لا نعبد الشيطان. आम्ही शैतानची प्रार्थना नाही करत. لا نعبد الجن. आम्ही जिन्नाची प्रार्थना नाही करत. لا نعبد الملائكة عليهم السلام. आम्ही फरिश्त्यांची प्रार्थना नाही करत. لا نعبد الأنبياء والرسل عليهم الصلاة والسلام. आणि आपण प्रेषित आणि नबीची पण प्रार्थना नाही करत. لا نعبد الخلق. आम्ही खल्कची प्रार्थना नाही करत. الآن لا يمكن أن نعبد الحيوانات المخلوقات. हे जे काही हैवानात आहे त्यांची पण आपण प्रार्थना नाही करत. كذلك لو يوجد عندنا انسان لا يمكن ان انحني له بالركوع بالسجود. आणि इंसान साठी पण त्याच्या बद्दल झुकणं हा पण दुरुस्त नाही असेल. الانحناء لا يكون الا لله. فقط الله साठी आपण सजदो करतो. بالسجود بالركوع لا يمكن ان يكون الا لله. जे काही आपल्याला सजदा करायचे आहे करायचे आहे ते सर्व फक्त अल्लाह साठी पाहिजे. لا يمكن لاحد من اهل الاسلام ان ينادي الناس يقول تعالوا اعبدوني من دون الله. لا يمكن. जर कोणी हे सांगते की या माझी प्रार्थना करा आणि अल्लाची प्रार्थना नको करू हा कुफ्र आहे. لا احد يعلم الغيب الا الله. अल्लाच्या शिवाय कोणच गैबची अनसीनची मालूमात नाही ठेवत. الله سبحانه وتعالى هو الذي يعلم الغيب. अल्लाह फक्त तो चांसींची मालूमात ठेवते. من ادعى علم الغيب فهو كافر كفرا اكبر. जो पण इल्म गैबचा दावा करेल तो कुफ्रचा दावा आहे. وكذلك لا يمكن ان نحكم الا شريعه النبي صلى الله عليه وسلم. आणि आपण फक्त मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ची शरीयत ला मानू. لان الحكم لله سبحانه وتعالى. कारण हे जे काही जगात आहे ते सर्व अल्लाह रब्बुल इज्जतचे आहे.